काल सकाळी एका ताईंचा मला फोन आला. त्यांनी मला विचारलं की कदम सर, म्युच्युअल फंडामध्ये किती काळासाठी गुंतवणूक करावी. मी त्यांना सांगितलं, दूध किती काळ उकळवायचं या स्वरूपाचा हा प्रश्न आहे. मी तुम्हाला दुधाची गोष्ट सांगतो, परंतु त्याच्या आधी तुम्ही मला काही प्रश्नांची उत्तर द्या आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर आपोआप मिळून जाईल. तर मी रवींद्र कदम, सोनं चांदी गुंतवणूक, आनंद वेल आणि पैशाचं झाड या पुस्तकांचा लेखक आहे. अर्थ समृद्धी वेल्थ प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. महाराष्ट्रातील मराठी 10 लाख लोकांपर्यंत आर्थिक साक्षरता पोहोचवण्याच्या मिशनवर आमची अर्थ समृद्धी काम करत आहे. म्हणून आमचा व्हिडिओ तुम्ही सबस्क्राईब करा, आमचे चॅनल लाईक करा, कमेंट्स करा. तर मी त्या ताईंना काही प्रश्न विचारले. मी त्यांना म्हणालो की तुम्हाला दूध चांगलं राहण्यासाठी, नासू नये यासाठी त्याला किती काळ उकळवावं लागेल. ताई मला म्हणाल्या की साधारणतः 3-4 मिनिट दुधाला उकळी आणावे लागेल. त्यानंतर मी त्यांना विचारलं की जर तुम्हाला बासुंदी करायची असेल तर काय कराल. त्या म्हणाल्या, बासुंदी करण्यासाठी दुधाला 1.5-2 तास उकळवावं लागेल. त्यानंतर मी त्यांना विचारलं की जर तुम्हाला पेढा तयार करायचा असेल तर आता तुम्ही काय कराल. मग त्यांनी मला सांगितलं, पेढा तयार करण्यासाठी साधारणतः 3.5-4 तास दुधाला आटवावं लागेल, त्याचा खवा तयार करावा लागेल आणि नंतर आपल्याला पेढा मिळेल. तशाच पद्धतीनं गुंतवणुकीसाठी सुद्धा आपलं ध्येय महत्वाचं आहे, तुमचं फायनान्शियल गोल महत्वाचं आहे. जसं तुम्हाला दुधापासून पेढा पाहिजे, बासुंदी पाहिजे, की तुम्हाला दूध चांगलं राहावं असं तुमचं उद्दिष्ट आहे, त्यानुसार तुमचा गुंतवणुकीचा कालावधी बदलतो. जर तुम्हाला पेढा पाहिजे असेल तर 4.5 तास उकळवावं लागेल. तशा पद्धतीनं तुमचं फायनान्शियल गोलचं रिटायरमेंटचं असेल तर ते 20-25 वर्षाचं असू शकतं आणि त्यासाठी तुम्हाला जो SIP चा कालावधी आहे तो तुम्हाला 25 वर्षाचा ठेवावा लागेल आणि त्या 25 वर्षाच्या कालावधीनुसार तुम्हाला एक विशिष्ट प्रकारची स्कीम निवडावं लागेल. त्यानंतर जर तुमचं ध्येय 15 वर्षानंतर मुलांचं शिक्षण हे असेल तर तुम्हाला त्या प्रकारची स्कीम निवडावी लागेल. उदाहरणार्थ 15,000 रुपये 15 वर्षे 15% चक्रवाढ व्याजाने ठेवले तर तुम्हाला 15व्या वर्षी 1 कोटी रुपये मिळतील. म्हणजे तुमचं ध्येय बदललं आणि त्या स्कीमचा कालावधी बदलला आणि महत्वाचं म्हणजे स्कीम सुद्धा बदलली. आणि समजा तुमचं शॉर्ट टर्म ध्येय आहे, 3 ते 5 वर्षाचं ध्येय आहे की तुम्हाला कुठेतरी वेगळ्या देशामध्ये किंवा पर्यटनाला जायचं आहे, आपला संपूर्ण भारत देश फिरून बघायचा आहे, असं तुमचं काहीतरी छोट्या कालावधीचं ध्येय आहे किंवा तुम्हाला कार गाडी खरेदी करायची आजपासून 5 वर्षानंतर, तर त्यावेळी सुद्धा तुमच्या स्कीम बदलतात. म्हणूनच म्युच्युअल फंडाच्या जाहिराती असतात, त्याच्यामध्ये सांगितलेलं असतं की इट्स रिलेटेड टू द मार्केट रिस्क, प्लीज रीड द डॉक्युमेंट्स केअरफुली. म्हणजे तुम्ही आधी स्कीम समजून घ्या, कारण स्कीम कशी बदलते तर ती कालावधीनुसार बदलते. आणि काळ का बदलतो तर तो तुमच्या ध्येयानुसार बदलतो. म्हणून तुम्ही फायनान्शियल गोल बेस्ड गुंतवणूक केली पाहिजे. यासाठी आधी तुमची आर्थिक उद्दिष्ट किंवा ध्येय ठरवली पाहिजेत. तुम्हाला काय पाहिजे हे आधी माहित पाहिजे, नंतर तुम्हाला मार्ग दिसेल. म्हणजे आधी तुम्हाला इच्छा किंवा तुमच्या नीड्स याच्यातला फरक ओळखून, नेमक्या गरजा, तुमचे फायनान्शियल गोल्स ओळखून समजून घेतल्या पाहिजेत आणि त्या गोलनुसार तुम्हाला स्कीम निवडावी लागेल. त्याच्यासाठी तुम्हाला ते डॉक्युमेंट्स व्यवस्थित वाचावे लागतील आणि त्याच्यानंतर तुम्हाला कालावधी आपोआप सापडेल. तर अशा पद्धतीनं मी ताईंना उत्तर दिलं आणि त्यांच्या शंकेचं समाधान झालं. या ठिकाणी आमचं जर चॅनल तुम्हाला आवडलं असेल तर ते सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा. तुम्ही मला नवीन विषय सुचवा, मी तुम्हाला अतिशय आनंदानं त्यांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करीन. या